भगवान कृष्णाचे कृवे निवर आमका आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर विंगर बेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सोव्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आबले सोमेचे साकर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे थई जाव. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सोव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माई आम्हा पापियांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आणि आमचे मध्ये जिवलो. मान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरे देवाचे मे मोपिया गात्रे विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासोत विनंती कर ख्रिस्ताच्या बसने आम्ही पावसांच्या खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कृसावरी तुझ्या जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिला तुझ्या तब्येत मुझे मोत उजवडाय मखा राग सांभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या भाग्यवन मी गेले आमच्या सुजांत आमका सांभाळ देवसराच्या खोटेपणाचेर आणि पासांचेर आड येऊक आमका धार दी. तुम्ही देव ताका फरमाव दे म्हणून आम्ही लालेवन मागता आणि तू सर्गेच्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडू संसारार भोवच्या सैतानाक आणि हेरा खोट्यातल्या देवाचे पदवेन येऊन कोडाला आमेन. ससनासो विषय दितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संचेर फांकोदी समाधानेन ते विषय घेऊन देत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमका दी आणि आम्ही आमचे चुकलेले बक्षिता तसे आमचे कक्का बघूस आणि आमका ताळणेन पडून देऊ नका कोण वाईटांतले आमका निवार. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोवे असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोवे असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सोवे असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा. एक घडीभर आमचे डोळे आम्ही दांप्या दोन्ही हात आमच्या काळजार दौऱ्या. आईसो यो सनवरसो दिस आम्ही सोम्याच्या हातान देव्या. आज आमची सर्गींची राणी सरगार सोडून गेली कोडी आत्म्या समेत तिचे विनतेच्या आधारान आज आम्ही आणखी सोम्याच्या लागी सरो. आईसो सनवरसो दिस
त्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाल आयसो दीस त्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाल, त्याच्या गायडन्सचा खाल आम्ही काढून आज तो कृपा लबोंदी. आज आमका तोच पवित्र आत्मो एका वेळा आमका जागोवन दी आत्मिक तरान. आज हर एक संगतीन देवाची खुशी आणि देवाची मांडावळ सोदूंक पवित्र आत्मो आमचे आत्मिक दोळे उगडोवन दी. आत्मिक दोळे. आयजाया 30:21. जावं तू उजव्याक वेतना, जावं तू धव्याक वेतना, तुझे फाटल्यान तुझे कान ही उतरां आयकतले. हिस्स ती वाट. तिचेरच सोलोन बोस. हीच ती वाट. तिचेर सोलोन बोस. आज आम्ही खंयच्या वाटेन वचो जाय ते त्या देवाक कळीत आसा, पवित्र आत्म्याक कळीत आसा. आज आम्ही त्या पवित्र आत्म्या लागीं मागया. ये पवित्र आत्म्या, आज आमका सोलोन व्हर. आज आमका तू हर एका घडये वाट दाखय. ये पवित्र आत्म्या, आज आमचे विरोध येवच्या हर एका समस्येचेर, अस्खतकायेचेर मुखार रावो. तू बोल दी. ये पवित्र आत्म्या, आज आमचे विरोध काही मांडणी आसा, काही आमचे विरोध फास मांडल्यात. पवित्र आत्म्या, तुजो उसवाड आमचेर फांकय. ते सगळे पळोवंक आमचे दोळे उगड, आमचे आत्मिक दोळे उगड म्हणून मागया. परत आयजाया 30:21. आज सगळो दीस उसार्या तू उजव्याक या दाव्याक खंय तुवें वचत जाय. खंयची वाट तुवें गेल्यार ती करेक्ट वाट. खंयच्या वाटेन तू गेल्यार तू शेवटाक पावताय. ती पवित्र आत्म्याक कळीत आसा. पवित्र आत्म्याक तुझे पास्ट, तुझे फ्युचर ताच्या दोळ्या मुखार आसा. ताच्या मुखार व्हडल्या स्क्रीनर ताका दिसता. देखून आज पवित्र आत्म्याक उलो मारया. सांगता म्हणून घट्ट त्याला स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियाराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. रिया रिया शियाराला बरा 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 बरा. माइक अनम्यूट करया. घट्ट त्याला स्तुती करया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. रिया रिया शियाराला बरा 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 दिबरा दी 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 दी. रिया शियाराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. रिया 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 रिया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया रिया दी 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 हालेलुया, दी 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 दी. शिराला बरा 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 दिबरा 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 दिबरा. हालेलुया, हालेलुया दी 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 दी
Thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. यशाला बराबर ये पवित्रत्म्या हे सगळे जमत तुझ्या हाताने समर्पित आहे. हे पवित्रत्म्या याकडे देवोनी या सगळं तुझ्या भुरग्यांक तो कव्हर कर पवित्रत्म्या जेसूच्या अंमल रक्ताने तळप कर तुझे सणवाय हर एकल्याचे देवय आईच्या दिवसा तुझी मांडावळ समजून घेऊनची कृपा हर एकल्यान तो फाव कर. हालेलुया हालेलुया रिया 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 हालेलुया रिया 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 Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Ria, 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 ria. Ria, ria, ria. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah. Ria, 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 di, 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 di. Ria, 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 di, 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 di. दाट तुझ्या आत्म्यात जेसू दाट तुझ्या आत्म्यात जेसू अनॉइंट कर जेसू तुझ्या नावान मागता अनॉइंट कर या भुरग्या अनॉइंट कर ये पवित्र आत्म्या जेजूच्या नावान तुका उला मारता जेजूच्या नावान तुका उला मारता पवित्र आत्म्या हर एकल्याचे जीवन स्पर्श हर एकल्याचे चिंतना तुझ्या कंट्रोला घे पवित्र आत्म्या नियंत्रणाखाल घे पवित्र आत्म्या नियंत्रणाखाल घे पवित्र आत्म्या रिया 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 लियरा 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 रिया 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 हालेलुया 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 रिया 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 आमची कूड मुझी कूड देवाचे मंदिर देवासोत मुझे थंयची येता मुझी कूड देवाचे मंदिर या लयन रचल्या हर एक व्यक्तीची कूड देवाचे मंदिर या लयन रचल्या हर एकल्याची कूड देवाचे मंदिर देवसराक अधिकार ना देवसराच्या कुतांत्राक अधिकार ना देवसराच्या खोट्या सक्तेक अधिकार ना नो ना जेजूच्या नावान हांव हुकूम घालता आज आमकां सकत अखंची वायट सकत आज सतायत आसा जाल्यार जेजूच्या अमोलक रक्तान बांदून जेजूच्या खुर्सामळा वचून पडत जेजूच्या खुर्सामळा वचून पडत या गणे देवाचे मंदिर जावन असल्या कडेन देवाचो आत्म निवास करता तो सक्तेवोन तो पदवेदार तो पवित्र आत्मो हर एक अस्कत काय हर एक काळोखाची पदवी हर एक अडखळी हर एक अडचण्यो हर एक बांधपसा उठवून जेजूच्या नावात उठवून जीसस रिया शियाराला बराबरा दिबरा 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 लियरा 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 रिया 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 थैंक यू जीसस थैंक यू जीसस हरका जेसू हरका बापा तू इतलो आमचो मोग लायने गे हरगा री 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 रिया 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 थैंक यू जीसस शीरला बरा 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 डी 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 रिया रिया री डी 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 थैंक यू जीसस we love you Jesus we love you Jesus we love you Jesus love you we love you Jesus we love you Abba Father we love you Holy Spirit we
We love you, Holy Spirit. Thank you. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. मगळा पवित्रत्म्या आज या घडी आमचे हरी एकल्याचे जीवित बेठो दिता. पवित्रत्म्या जेजूच्या नावान आज या घडये मागता. या उतराची सकत आशीर्वादा हे उतर आम्ही उसारतना आशीर्वादा आमचेर देवून येवनी. या आशीर्वादा विरोध येवचे जे कितें आमचे थंय आसा आमकां आडधरता. हिब्रूस 4:13 देवाचे उतर जिवे आणि क्रियात्मक दोन धारेच्या तलवारी बरी. दोन धारेची तलवार. इट इज शार्पर दॅन एनी two-edged sword. ये पवित्रत्म्या त्या दोन धारेच्या तीक्ष्ण दोन धारेच्या तलवारेनं आमचे विरोध येतली. ही आशीर्वाद स्वीकार करू अनुभव करूंक आज अडखळ घातले ते हरी एक सकत या उतराच्या बळान पाथरन वसदी कंप्लीटली या उतरांची पदवी आमच्या जीवितांत रास करू दे. रास करू दे जेजूच्या नावात. जेजूच्या नावात. आमेन. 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 Amen. Number Amen. 6, Number 24 to 26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. Number 6, 24 to 26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश तुझे फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. Number 6, 24 to 26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश तुझे फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. Number 6, 24 to 26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश तुझे फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. Number 6, 24 to 26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळ प्रकाश तुझे फांको आणि तुझी दया करो. आणि तुझी दया स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती मोरी देवाचे माय आम्हा काती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आमचे कुटुंब आज सम्याच्या हातान समर्पण देऊया. जकार्या 12:10 पूर्ण दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या दिवासाचेर हांव दयेचो आणि मागण्याचो आत्मा ओतलो. ये पवित्रत्म्या दयेचो आणि मागण्याच्या आत्म्या आज या आमच्या कुटुंबात तू देवून ये. मॅथ्यू 18:20 काही दोग ते मुजा नावान एकठांय जातात थंयसर तांचे मदगात हांव आसा. पवित्रत्म्या ही तुझी बसावणी एक कुटुंबांत एक बापोय आवय आणि भुरगीं तुझ्या नावान मेळटात तांचे मध्ये तू आसाय. 2 Corinthians 3:16-17 तू देव आत्मो जावन आसा. ख्रिस्त आत्मो जावन आसा. थंयसर देवाचो आत्मो आसा. थंयसर स्वातंत्र्य आसा. ये पवित्रत्म्या आम्ही हे उतर क्लेम करता आज जेजूच्या नावान या उतराच्या बळान या उतर जे कितें प्रॉमिस करता बसयता त्या बसवण्याचेर पात येता. आज आमचे कुटुंब फ्री हर एक कसकत येता. हर एक नाली येता. हर एक समस्या येता. हर एक असमज येता. हर एक अडचण येता. आमचे कुटुंब फ्री. हर एक फायनान्शियल समस्या येतात. लोनाचे ऋणाचे समस्या येतात. आमचे कुटुंब फ्री. आज आमच्या कुटुंबात खेळसली अस्कत
काय आज खेळतेसा आज जेजूच्या नावान हे उतर आम्ही क्लेम करता आमच्या कुटुंबाचेर आमचे कुटुंब फ्री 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 जेजूच्या नावान आमेन आमेन आमेन. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर सुप्रकाश पंखो म्हणजे दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर सुप्रकाश पंखो आणि दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर सुप्रकाश पंखो आणि दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर सुप्रकाश पंखो आणि दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू आपल्या मुखावर सुप्रकाश पंखो आणि दया करू सर्वेस पर आपल्या मुखावर दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्वयं स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. आमची फिरगस कुटुंबा आज पवित्र आत्म्याक समर्पण देऊया. आज आमच्या फिरगस येतावन आम्ही 2-4 जण या मागण्या जॉईन जाता जाऊन बरो. आज आम्ही मागया आज आमच्या फिरगस कुटुंब असले कंच्या समस्या असतात कंच्या अडखळ असतात. आज कितले जण आज जाऊन पुरो वाईट जीवन असतात आमका कळीत ना. आज मागया ये पवित्रत्म्या आज आमच्या फिरगजेचेर आमच्या फिरगस कुटुंबाचे देवानी आमच्या याजकांक आमच्या फिरगस याजकांक आमच्या सगळे आमच्या कॅथोलिक सभे जे किती खंयचे मुवमेंट्स असतात YCS ICYM आणि हर एक मुवमेंट्स पवित्र आत्म्यान भरून दी. आमच्या याजकांक बरी भलायकी आणि ते फिरगजेचे सगळी जबाबदारी सांभाळून तांकां जाय आसली कृपा जाय आसली भोळ जाय आसली जाणवाई तो पवित्र आत्मो तांकां फावो करूं दी. जेजूच्या नावान आज चड लोकांक देवाची वळख दिवंक जे कितें मिसाव ते करनासात ते मिसावान तांकां आनी चड कृपा आनी चड भोळ तांकां मेळचे पासून त्या अभिषिक्तांच्या हातान जावन कोण मागणी घेतात तांचे जिवीत कंप्लीटली परिवर्तन जावचे पासून आज विशेष सरान मागया. सांगाता म्हणून उत्तर 5 पटी कट्टदान क्लेम करे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझ्या सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्वयंसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या चौथ्या कणात विशेष सरण आम्ही आमचे राष्ट्र समेच्यात समर्पण देऊया. आमचो भारत देश या भारत देशांत आमकां जल्म दिल्ल्या त्या देवाक आम्ही अर्घां देऊया.
या भारत देशाचे नागरिक केल्या त्या देवाक आमी अर्घा दिवया. या भारत देशाच्या सगळ्या फुडाऱ्यांक आमच्या सोम्याच्या हातान समर्पण दिवया. आमचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, आमचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आणि सगळे कॅबिनेट, सगळे पार्लिमेंट, सगळे राष्ट्रीय संस्थे, सगळे राजकीय संस्थे, सगळे राज्य, सगळे जिल्हा, सगळे गाव पवित्र आत्म्याच्या हाताखाल दिवया. आज आम्ही ताणी तें करुना भरपूरचे नाका. आज आम्ही पवित्र आत्म्या लागी मागया. पवित्र आत्म्या तांकां कृपा दी, बरे करून तांकां कृपा दी, तांकां जाणवाय दी. जे कितें बरें करनासात ते वळखून घेवंक कृपा दी. हे राष्ट्र येदे व्हड राष्ट्र, इतलो लोक या राष्ट्रांत आसा. या सगळ्या लोकांक कितें जाय ते समजून घेवंक हे राष्ट्र चलोवन व्हरूंक तांकां जाणवाय तूं दी पवित्र आत्म्या, तूं दी पवित्र आत्म्या. तशेंच आमी खंयच्या राष्ट्रांत आसा, आज देवान त्या राष्ट्रांत आमकां हाडला. त्या राष्ट्रांत तो देव आमकां चलोवन व्हरता आसा. त्या राष्ट्रांच्या मुखेल्याक देवाच्या हातान समर्पण दिवया. त्या राष्ट्राचे सगळे इमिग्रेशन डिपार्टमेंट्स, हर एक मिनिस्ट्रीज देवाच्या हातान समर्पण दिवया. हे पवित्र आत्म्या आमचो यो राष्ट्र जोशुआ 1:3 तुवें पाय दवरले सुवात हांव तुका दिता. आज हे राष्ट्र तुवें म्हाका दिलाय. I claim this promise. आज ये पवित्र आत्म्या ही भोई आशीर्वादित कर. या राष्ट्रा विरोध येतले हर एक हातेर जेजूच्या नावान निष्क्रिय जावं दी, निष्क्रिय जावं दी. जेजूच्या पवित्र नावान सांगाता म्हणून हे उतर 5 पटी क्लेम करूया. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे प्रकाश फांको आणि दिदाय करो. पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे प्रकाश फांको आणि दिदाय करो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे प्रकाश फांको आणि दिदाय करो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझ्यावर फांको आणि दिदाय करो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देवाने तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे सर्वेस पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सवय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. या आखरे शकणांत जाता जाल्यार आमी सगळे दिंबेर पडया. दोनी हात आमचे वयर बारया. आज सगळी पवित्र सभा मरियेचे स्वर्गारोहणाचो ते फेस्त संभ्रमता. आज ह्या दिसा आमी मागोंक जाय आमच्या आख्या पवित्र सभेपासून, आमच्या मण्याऱ्यापासून, आमच्या पाप साहेबापासून, सगळ्या मण्याऱ्या, सगळ्या लेप्रिचर्स लायिकांपासून, धर्म बहिणीपासून
हजारांनी हजार आज गावान गावान सुवार्ता प्रगट करत आसात. करोडांनी करोड सुवार्ता प्रगट केला. ही सुवार्ता संवसाराच्या कोणशा कोणशांनी पावोंक पवित्र आत्म्या तुवें चलोवन रोजे. ह्या सगळ्या पवित्र सभेच्या मुखेल्यांचेर तुझे आशीर्वाद तूं घाल. बरी भलायकी तूं तांकां दी. जणवायेन तुझ्या आत्मीक दैवीक सत्तेन देण्यानी तांकां चलोवन व्हर. कितले जाणा कॅथोलिक सभेंतल्यान पयस केल्यान, कितले जाणा वयस वचोवचे आमचे चिंते आसात, तांचे मन परिवर्तन जावं दी. कितले जण ह्या सभेच्या भायर आसात, तांणी ह्या सभेत येवचे पसत. ह्या सभेची संपन्मूला वळखून घेवंक हांव कुवेट आसतना हांवें म्हज्या अकरेच्या दिसा त्या टॉकांत हांवें सांगलें. हांवें एक टॉक आयकल्लो. त्या टॉकांत तो टीचर म्हणटा, सुमार वर्सां पयले सौदी अरेबिया ह्या राष्ट्राच्या धरणीर खंयचोच लोक त्या धरणीर चलतालो, तिशेनिशेन वेतालो. कितलोसो लोक त्या धरणीर तावन चलोन वचून दुसऱ्या गावात वचून जेला. कित्याक तांचे पोट भरूंक तांकां एक संपन्मूल जायजे. तें तांणी दुसऱ्या राष्ट्रांत तांणी सोदलें. थंय ते संपन्मूल आसा. थंय तांकां तांचे कुटुंब पोसोवंक तांकां कितें गरज आसा त्या राष्ट्रांत आसा म्हूण ते गेली. तांणी पळोवना ती खंयच्या धरणीचेर पांय दवरला, देवान खंयचे धरण खंयची भूंय तांकां दिला, त्या धरणीन कितें आसा. सुमार वर्सां उपरांत सोदून काडलें गे. त्या धरणी पोंदा तेल आसा, पेट्रोल आसा आनी ताका मस्त मोल आसा. आज कितलीशीं जाणां आज आमचो लोक आमच्या पवित्र सभेन कितें संपन्मूल आसा आमकां कळीत ना. एक बहीण म्हाका एक दीस मेसेज करताली, ब्रदर म्हज्या रूममेट पासून म्हाका ब्रदर ते खंयच्या दुसऱ्या सभेक मागण्याक येतात, आमच्या सभेत आज ती दुसऱ्या सभेक वता आसा, थंय बरें लागता खंय, थंय हिलिंग जाता खंय. हांवें म्हणलें, बाये आमच्या कॅथोलिक सभेत हर एका दिसा सकाळी संजेर हिलिंग सर्विस चलूनच आसा. मिसाचें बलिदान ताच्या की वर्ते हिलिंग सर्विस दुसरें खंयचेच ना. उरली सगळी मागणी मनशा करची जावन आसात. मिसाचें बलिदान जेजूनच भेटोवचें जावन आसा. आज कितले जाणा ह्या पवित्र सभेतान पयस केला, तांकां ह्या संपन्मुलाची वळख कळून दी. आनी कोण ह्या संपन्मूल ह्या सभेतान भायर आसा तांकां ही वळख कळून दी. तशेंच कितले जाणांनी आमच्या लागीं मागोवंक सांगला. विंगड गरजां पासून हर एकल्याच्यो गरजो, फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम, कोण जैलांत आसा, कोण रिलीज पासून राखून आसा, कोण सांबाळ सोडच्या पासून मागोन आसा. हर एकल्यांक ह्या कारणांत विशेष सरान भेटोवन सांगाता म्हणून उत्तर 5 पटी क्लेम करया. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवन तुका सांभाळो. सर्वेस प्राप्त्या मुखामळ प्रकाश इरफांको आणि हृदय करो. सर्वेस प्राप्त्या मुखामळ तुका दाखो आणि तुका शांती दिव. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दिवन तुका सांभाळो. प्राप्त्या मुखामळ प्रकाश इरफांको आणि हृदय करो. सर्वेस प्राप्त्या मुखामळ तुका दाखो आणि तुका शांती दिव. आणि तुका Number शांती दे. 6:24-26.
2026 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळ सर्वेस्वर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझे दया करो सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24 to 26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळ आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझे दया करो सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24 to 26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळ सर्वेस्वर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझे दया करो सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाचे महिमा प्रियांका तीव्रती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. हालेलुया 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 रिया शियाराला बराबर बरादी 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 बराद बोमगळ बाप्पा या गडी या हरियकला समर्पिता विशेष आमका दिल्या या राष्ट्राच्या हरियका तुझ्या पॉजिचे आशीर्वाद घाल तसेच या सगळ्या तुझ्या मुलांचे आशीर्वाद घ्यायचे कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असा पहिल्या दिवशी या मान्य जॉईन झाला कोणाच्या इंटरव्ह्यूचा कोण पहिणार वेचायचा कोणाचे कंचे रिपोर्ट येऊन असा आज हरियकला समर्पिता त्यांची काकुळ कर आईसो दिस सर्व असले कृपा सकत फावो कर दाट तुझ्या पवित्र म्याक आयझाया 30:21 भाई बितर वेतना आज उजव्याक दाव्याक वेतना आज तुझं स्वत ममका सलोन वरुनी जेजूच्या नावान मागता आमेन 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 उगडास्तवर ये बहु दयाळी अंकारी मरिये तुझ्या आश्रयाक दवरलो तुझा आधार मागतलो तुझे मध्यस्थी सोदलो कोण पुणी कुमक मला नसताना गेलो केदी सही कोंगना हे पात्याने धैर्य कांडे तुझ्याकडे येता अंकारीच्या अंकारी तुझे माई कडे येता पात्याने कधीच तुझ्या मुखार राहता मुनी सल्ल्या देवपुत्राचे माई तुझी मागणी तिरस्कार करी नका कोण तुझे काकुळतील तुझे मागणी ऐक आणि हाव मागते मका दे आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुमयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड मगाचे नो दे तुमका हर एकला आयसो दिस आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन बरदी तुमका हर एकल्यांकी भारताचे हर एकल्या लोकांक आमका हर एकल्या या टीमात असल्या हर एकल्या हर एक या मागण्या जॉईन जातला विशेष आमच्या सगळ्या टीमातर्फे आमच्या एक डिरेक्टरच्या तर्फेन तुमका बरे फेस्ट मरियाच्या स्वर्गारोहणाचे फेस्ट मागता आणि हॅपी इंडिपेंडन्स डे गॉड ब्लेस यू प्रेज द लॉर्ड